नमस्कार. स्वाद चिदोरीचामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत तिळाची वडी कशी करायची ते. आता हिवाळा सुरू होतोय, थंडी पडतीये, तर उष्णसे पदार्थ खाल्ले जातात. अर्थातच तिळाचे वेगवेगळे पदार्थ आपण खात असतो. तर त्यातलाच एक पदार्थ तिळाची वडी. अतिशय खुसखुशीत, सॉफ्ट आणि मस्त अशी ही तिळाची वडी आज आपण करायला शिकणार आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे. पाहूयात तिळाची वडी कशी करायची ते. तिळाची वडी तयार करण्यासाठी या ठिकाणी मी 100 ग्रॅम पांढरे तीळ घेतलेले आहेत. कपने मोजलं तर 3/4 कप हे पांढरे तीळ आहेत. हा कप जो आहे तो 250 ml चा आहे. हे तीळ आता आपण गॅसवरती लो फ्लेमवरतीच कोरडेच असे भाजून घेऊयात. जास्त वेळ भाजायचे नाहीत, फक्त 1-2 ते 2.5 मिनटं, 2 मिनटं पुरेसे आहेत हे भाजून घ्यायचे आहेत. लो फ्लेमवरती भाजायचे, रंग बदलायचा नाही, नाहीतर मग तिळाची वडी थोडीशी करपट लागू शकते. हे बघा, हलकेसे तांबूस रंग आलेला आहे याला. आपले तीळ 2 मिनटामध्ये भाजून झालेले आहेत. आता गॅस बंद करूयात आणि हे तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. या भाजलेल्या तिळाची आता आपण पावडर करणार आहोत, पण लगेच मिक्सरला फिरवून याची पावडर करायची नाही. तीळ जर गरम असताना मिक्सरला फिरवले तर हे जे तीळ आहेत ते तेल रिलीज करू लागतात, ओलसरपणा सोडतात आणि मग याचा गोळा तयार होतो, पावडर तयार होत नाही. त्यामुळे तीळ पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि मगच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून चालू बंद अशा अवस्थेमध्ये याची छान अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. एकदमच जोरात मिक्सर फिरवायचा नाही, नाहीतर याला ओलसरपणा धरून याचा घट्टसर गोळा तयार होऊ शकतो. तर मी चालू बंद प्रोसेसमध्ये या तिळाची अशा प्रकारची पावडर तयार करून घेतलेली आहे. यानंतर या ठिकाणी मी इथं 2 ते 3 टेबलस्पून भाजून घेतलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजून त्याची सालं काढून घेतलेली आहेत. हे सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात आणि याची सुद्धा बारीक पावडर करूयात. हे सुद्धा मिक्सरचं बटन चालू बंद असं करतच मिक्सरला पावडर करून घ्यायचे आहे. कारण शेंगदाणे सुद्धा तेल सोडू लागतात आणि ओलसर होऊ शकतात. तर हे दोन्ही पदार्थ मिक्सरला फिरवून झाल्यानंतर याच्यामध्ये गरमी असते, हे थोडंसं ओलसर वाटतं. तीळ आणि शेंगदाण्याची ही पावडर व्यवस्थित अशी गार होऊ द्यायची. तर हे गार होतं आहे तोपर्यंत दुसरीकडे एका पॅनमध्ये इथं मी 3 चमचे अशा प्रकारे, छोटा चमचा आहे या चमच्याने पाणी घेतलेलं आहे. 3 चमचेच पाणी घ्यायचं आहे, जास्त पाणी घ्यायचं नाही. यानंतर याच्यामध्ये 100 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. जितका आपण तीळ घेतलेला असेल तितकंच या ठिकाणी गूळ वापरायचं आहे. आणि गूळ या ठिकाणी मी खिसून घेतलेला आहे, म्हणजे तो पटकन विरघळतो. तर हा जो गूळ आहे तो आपण लो फ्लेमवरती वितळवून घेऊयात. याची फ्लेम हाय करायची नाही, नाहीतर यातल्या पाण्याला उकळी येते आणि नंतर गूळ फार कडक होऊ लागतो. त्यामुळे लो फ्लेमवरती गूळ वितळून घ्यायचा. गूळ वितळत असतानाच याच्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे. तूप ऑप्शनल आहे, आवडत असल्यास घाला, नाही घातलं तरी चालेल. तुपामुळे ही जी बर्फी आपण करते ती थोडीशी शाईन अशी तयार होते, थोडंसं एक चमक येते त्याला आणि फ्लेवरसुद्धा खूप छान येतो, म्हणून घातलेला आहे. तर गूळ आपला वितळत आलेला आहे. गूळ वितळून झाला की याच्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर टाकलेली आहे. वेलची पावडर या गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि याला एक उकळी यायची वाट बघूयात. गूळ पूर्ण वितळला की 1 ते 1.5 मिनटामध्येच या गुळाच्या पाकाला व्यवस्थित अशी उकळी येऊ लागते. याच्यावरती बबल्स धरू लागतात. याचा एकतरी पाक आपल्याला करायचा नाही. गूळ वितळला, याला एक उकळी आली की अर्धा मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. याची फ्लेम लोच आहे. गुळाला उकळी आली, अर्धा मिनिट शिजवून घेतलं की लगेचच याच्यामध्ये पावडर घालायची आहे. आपण जी शेंगदाण्याची आणि तिळाची पावडर केली होती ती सगळी पावडर मी याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. यात चालू आहे हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि मग याची फ्लेम बंद करायची. तर हे सगळं मिक्स करून घेते मी आणि याची फ्लेम बंद केलेली आहे. लक्षात घ्या, गॅस पुन्हा चालू करायचा नाही. कढई आपली गरम असते आणि त्याच्यामुळे त्याला उष्णता मिळत राहते. हे सगळं मिश्रण आपसुकच घट्ट होऊन येऊ लागतं. हे घट्ट होऊन आलं की लगेचच एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. या प्लेटला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे नंतर वड्या काढणं सोपं जाईल. तयार झालेलं सगळं मिश्रण मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे.
तयार मिश्रण स्पॅच्युलाने मी अशाच प्रकारे सेट करून घेणार आहे. हे थापून घेणार आहे. स्पॅच्युलाऐवजी तुम्ही वाटीला थोडंसं तूप लावून त्याने थापून घेतलं तरी चालेल. तर हे सगळं व्यवस्थित थापून झालं की याच्यावरती मी थोडेसे पिस्त्याचे काप जे करून घेतलेले आहेत ते गार्निशिंगसाठी घालत आहे. याच्याऐवजी तुम्ही काजू किंवा बदामाचे काप वापरू शकता, किंवा जर भाजून घेतलेले जे तीळ होते आपण त्यातले थोडेसे तीळ ठेवून घेतलेत आणि वरून गार्निशिंगसाठी लावलेत तरी चालू शकतं. मिश्रण खूप गरम असताना वड्या पाडायच्या नाहीत. थोडंसं गार झालं, हलकंसं कोमट झालं की मग याला वडीचा आकार देऊन घ्यायचा. तर आपल्याला हव्या त्या साईजमध्ये याच्या वड्या पाडून घेऊयात. वडी पाडत असताना खूप मोठी वडी पाडायची नाही, कारण याच्यामध्ये तीळ असतं, तीळ उष्ण असतं आणि एकाच वेळेला मोठी वडी खाल्ली तर उष्णतेचा त्रास होऊ शकतो. त्यामुळं साधारण छोट्या वड्या याच्या पाडून घ्यायच्या. वडी पूर्ण कट केल्यानंतर साधारण 2.5 ते 3 तास सेट होण्यासाठी ठेवून द्यायची. बरोबर 2.5 ते 3 तासानंतर वडी व्यवस्थित सेट होते. 2.5 ते 3 तासानंतर याच्या वड्या व्यवस्थित कट होऊ लागतात. हे बघा, वड्या कट केल्यानंतर सुद्धा याच्यामध्ये थोडासा ओलसरपणा असू शकतो. सगळ्या वड्या कट करून घ्यायच्या आणि ताटामध्येच हवेला वाळवून घ्यायच्या आहेत. फ्रीजला ठेवायची गरज नाही. तयार झालेली वडी 4-4.5 तास हवेला चांगली वाळवून घ्यायची आणि नंतर हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायची. 2 महिने आरामात टिकते. 4 तासानंतर ही वडी माझी सेट झाली होती. तर 4 तासानंतर हे बघा, इतकी खुसखुशीत अशी वडी ही व्यवस्थित अशी सेट झालेली आहे. खायला अप्रतिम अशी ही वडी लागते आणि अगदी 2-2.5 वर्षाच्या लहान मुलांपासून 90 पार केलेल्या वयस्कर लोकांपर्यंत कुणीही अगदी सहज ही वडी खाऊ शकतं. तर अशी ही खुसखुशीत तिळाची वडी. आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा आणि तुमचा अभिप्राय कमेंट्स करून आठवणीने कळवा. पुन्हा भेटूयात अशाच एका सुंदर आणि सोप्या रेसिपीसोबत.